ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस, जावा SD, रुबाबदार सिंधुदुर्गवासियांच्या सेवेत शानदार. पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. प्रोप्रायटर कुमार साईश विशाल कामत. संपर्क 72 64 82 42 42. एक 10 लाख रुपयाचा संवेदनशील आहे आणि पुन्हा एकदा मी त्या मृतकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण मध्य प्रदेश में जो उनका ध्यान उस घटना के ओर है और एक मिनिस्टर को भी उन्होंने इस रेस्क्यू के लिए अपॉइंट किया हुआ है. राज्य शासन की तरफ से 10 लाख रुपए का निधि मुआवजा वहाँ पर राज्य शासन ने आमच्या शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या भूमिकेला समर्थन दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर लोकप्रतिनिधी देखील ही भूमिका मान्य करतायत, स्वीकार करतायत. एक सर्व जिल्ह्यामधून मोठ्या प्रमाणावर सर्व लोक संपर्कामध्ये येत आहेत, घेतलेले आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला